कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार। खबर सांगता हरीश नाईक। मोदीजी जयंती निमित्त मोदीजीच्या जीवन चरित्राचेर आधारित चित्रपटाचे मोफत प्रक्षेपण। कारवार विश्व नेता, विकासाचे शिल्पकार आणि आपल्या देशाचे अभिमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हांगेल्या वाढदिवसानिमित्त कारवार भाजप शहर व ग्रामीण मंडळाच्या वतीन मोदीजींच्या जीवनचरित्राचेर आधारित लघुपटाचे प्रक्षेपण कारवार शहरातल्या गीतांजली चित्रमंदिरात सांजेर 7 ते 8 या वेळेत 1 रुपयाच्या तिकिटात ब्रेस्तारच्यान सुरू झाले आसा। हे प्रक्षेपण सलग 5 दीस याच वेळार उरतले। भाजपचे सगळे प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, मोदीचे चाहते आणि नागरिकांना मोठ्या संख्येन हजर रावन मोदीजींचे जीवनचरित्र जाणून घेवचे मेळिल्ली ही सुवर्ण संधी सोडनाकात असे आवाहन भाजपच्या प्रसिद्धी पत्रकात केला। खबरो सांगता विष्णू कोळगेकर। कारवार नगरसभेच्या बिणगाव व्याप्तीचे परवानगीचे मटन शॉप जेसीबीत उद्ध्वस्त करून विधेयक निराधार केल्याबद्दल नगरपालिके विरुद्ध डीसीक अर्ज। कारवार नगरसभे व्याप्तीच्या बिणगात गेल्या 60 वर्षांच्यान चलत येयले मटन शॉप अकस्मात मालकाक कसली सूचना दिनासतना शॉप जेसीबीत मोड उडयली घटना बुधवार 17 सप्टेंबराक घडली। गेल्ली 60 वर्षांच्यान चलत आशिल्ले गणपती कलाल हेमगेल्या निधनानंतर तेमगेली विधवा बायल श्वेता गणपती कलाल ही गेल्ले 3 वर्षांच्यान फक्त साफ केल्ले बकऱ्याचे मटण विकचे दुकान चलयताली। जाल्यार कोणाल्या तरी वक्तदृष्टीच्या तक्रारीच्या आधाराचेर नगरसभेन परवानगो दिल्ल्या या मटण दुकानाचो विचार विनिमय किंवा सत्य परिस्थिती कितें हेचो विचार करनासतना कारवार नगरसभेन जेसीबीन दुकानाची मोडतोड करून एक विधवेचेर अन्याय करून तेगेल्या पोटार आड येयली हृदयद्रावक घटना घडला। या विधवेक 3 ल्हान बायलचले असून भावी जीवनाच्या आधारासाठी ती कारवारच्यान साफ केल्ले बकऱ्याचे मांस हाड विकताली। जाल्यार बाजूनच आशिल्ल्या एक ग्रंथालयाचे निमित्त करून तेजेर फक्त एक मनशान उद्देशपूर्वक तक्रार करून नगरसभेचो परवानगो आणि उदकाचे संपर्क आसून सुद्धा हे कृत्य घडोवन हाडला असा आरोप तक्रारदार विधवा बायल श्वेता गणपती कलाल हेमी आरोप केला। जेन्ना तक्रारदाराल्या घरकाराले निधन झाले तेन्ना बिणगाच्या सगळ्या समाजसेवक आणि ग्रामस्थांक साथ देऊन घोवाले दुकान चलोवसाठी समर्थन केले। आता या ग्रंथालयाच्या ग्रंथपालक संगीता हेमगेलो घोव अल्लाभक्ष हेमी किरकोळ रितीर आशिल्ले अशें तक्रारीत नमूद केला। ग्रामस्थ आणि कारवार जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष समाजसेवक माधव नायक हेमगेल्या उपस्थितीत जिल्हाधिकारीक मनवी देऊन आपले मोडिल्ले दुकान आसा तशें बांदून दिवची विनंती केला। तशेंच बिणगाव ग्रामस्थां मार्फत बिणगाव म्हाळसावाड्यावेले राजेंद्र अंचेकर हेमगे नेतृत्वात सुमार लोकांक सही करून बिणगाचे ग्रंथालय थंयच्यान दुसरे कडेन स्थलांतर करची विनंती केला, कारण या ग्रंथालयानच ही घटना घडन गांवची शांतता भंग जावची शक्यता नाकारूं जायना म्हूण एक या वेळार विनंती अर्ज दिला। तसे नगरसभे व्याप्तीत बेकायदेशीर कितले तरी बांदकामाची तक्रारी आसात, थंय कित्याक नगरसभा लक्ष दिना हो सार्वजनिकालो नगरसभे प्रश्न आसा। पळोवया, या परवानो आशिल्ल्या मटन शॉपाक परत त्या जाग्यार बांदून त्या विधवेक आपलो पोटापाण्यासाठी मटन शॉप चलोवन आपलो कुटुंबाचो उदरनिर्वाह करूंक प्रशासन कितें पावल उचलता ते पळोवचे पडटले। तिणें आत्महत्येचो प्रयत्न केल्लो अशें कळून येयला। नापेक्षा बिणगाव गांवच्या लोकांक पुढाकार घेवन या महिलेक न्याय दिवचो पडटलो अशी ग्रामस्थांची म्हणणी आसा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांदसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टिक पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा।
ट्रक आणि KSRTC बस हेंच्यात समोरासमोर धडक, 2 जणांले मरण, जायते जखमी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या कंचिनबागिलू लागी ट्रक आणि KSRTC बस हेंच्यात समोरासमोर अपघात जावन 2 जणांले मरण जाल्ली घटना घडली. ट्रक अंकोलच्यान येल्लापूर दिशेन येत असताना हो अपघात घडलो. अपघातात ट्रक चालक आणि बसीत आशिल्ल्या एक युवकाले मरण जाले आणि जायते लोक जखमी झाले. जखमी जाल्ल्याक अंकोला तालुक्याच्या आस्पत्रेत दाखल केला. अंकोला पोलिसांन घटनास्थळार वचून पळवणी करून प्रकरण नोंद केले. शरावती पंप स्टोरेज प्रकल्प पार्श्वभूमी होन्नावरच्या गिरसोप्पा हिंगा सार्वजनिक आढावा सभा. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या होन्नावर तालुक्यातल्या गिरसोप्पा हिंगा शरावती पंप स्टोरेज प्रकल्पाच्या पार्श्वभूमीचेर जिल्हा प्रशासन आणि पर्यावरण विभागामार्फत सार्वजनिक आढावा सभा सुरू झाली. सभेसाठी हजारोंच्या संख्येन लोक जमिले. 2000पेक्षा जास्त लोकांच्या हजेरीमुळे सभागृह लोकसमुदायान गच्च भरून गेले. गिरसोप्पा गुत्ती कन्निका देवळाच्या सभागृहात ही सभा झाली. अतिशय कमी जागेत हो कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल जनतेन जिल्हा प्रशासनाविरुद्ध तीव्र रोष व्यक्त केलो. केपीसीन तयार केलेल्या या प्रकल्पाअंतर्गत 2000 मेगावॅट वीज निर्मिती करचो उद्देश दवरला. शरावती न्हंयचेर राबविलेल्या या प्रकल्पासाठी सुमार 16,000पेक्षा जास्त झाडां तोडची पडिल्ल्यान स्थानिक तसेच पर्यावरणप्रेमी संतापाक कारणीभूत ठरले. ताका लागून पश्चिम घाट परिसरात अशा प्रकारचो प्रकल्प नाका असो ठाम विरोध जनतेन व्यक्त केलो. या सभेत जिल्हाधिकारी लक्ष्मीप्रिया, SP दिप्पन MN, आमदार दिनकर शेट्टी, बंगारमक्की महासंस्थानाचे मारुती गुरुजी, माजी आमदार सुनील नाईक आणि इतर हजर आशिल्ले. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग-फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार
वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. जोयडाच्या रामनगर बसस्थानकाच्या शौचालय जलवाहिनीची पाईपलाईन ब्लॉक झाल्यान प्रवाशांली गैरसोय. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या रामनगर बसस्थानकाच्या शौचालयाची जलवाहिनीची पाईपलाईन ब्लॉक झाल्यान काही दिवसांच्या दुर्गंधी पसरून प्रवाशांक नरक यातना सहन करचे पडताले. रामनगर बसस्थानक हे गोंय, बेळगाव, धारवाड, कारवार या भागात वयच्या बस सेवेचे केंद्रबिंदू म्हणून ओळख आसा. जाल्यार गेल्या काही दिवसांच्यान शौचालयाची पाईपलाईन ब्लॉक जाल्ल्यान दुर्गंधीची गंभीर समस्या निर्माण जाल्ली. तेजेन सदर शौचालय बंद दवरिल्ल्यान प्रवाशांली गैरसोय जाताली. या तक्रारीची दखल घेवन अखेर धारवाड विभागाचे नियंत्रण अधिकारी आणि इंजिनियर स्वतः घटनास्थळार येवन पळवणी केली आणि बेगीच या समस्येचेर उपाययोजना करतले अशी खात्री अधिकाऱ्यांनी दिली. तात्पुरती उपाययोजना म्हण बस स्थानक आवारात JCBन मोठमोठे खड्डे मारून शौचालयाचे साठिल्ले उदक भायर सोडले. त्या खड्ड्यात उदक साठिल्ल्यान आणि जास्त दुर्गंधी जाली. तेजेन प्रवाशांक खूप त्रास जाता म्हण हेजे पयलीं प्रवासी आणि स्थानिक संबंधित बस स्थानक अधिकाऱ्याक तक्रार करते आशिल्ले, तरी तेजी योग्य दखल घेतली ना जावन ही परिस्थिती येयली असे प्रवासी आरोप करतात. या वेळार रामनगर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक महांतेश नायक, ग्रामपंचायत PDO अमरेश राठोड, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवाजी गोसावी, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमाक माहिती दिला. ಏನೋ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇದೆ ಡಿಸ್ಕಸ್ ಮಾಡಿ ನಾ ಹೇಳ್ಬೇಕಲ್ಲ ಇದು ನಮ್ಮ ಸಂಬಂಧಪಟ್ಟದಲ್ಲ. ನಾವು ಮತ್ತೆ ದಿವಸ ಬಂದು ನಾವು ನಿಲ್ಬೇಕು. ಲಾಸ್ಟ್ ನಾವು ಪಂಚಾಯತ್ ಆಫೀಸ್ ಹೋಗಿ ಏನೇ ಲೀಗಲಿ ಮಾಡಿ ಇದು ಮಾಡ್ತಿರ್ತಾರೆ. ಮತ್ತೆ ನಿಮ್ದು ಡಿಮಾಂಡ್ ಮಾತಾಡಿ ಈಗಲೇ ಇಲ್ಲ ಕೊಟ್ಬಿಡಿ. ನೀವು ಏನು ಮಾಡಿದ್ರು ಕೊಡಿ. ಅಲ್ಲ ನಾವಿಲ್ಲ, ನಾವು ಹಿಂಗೆ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ವಿ. ಈಗ ನೀವು ಕೊಡಬೇಕು ನಮ್ಗೆ ಈ ಥರ ಮಾಡಿ ಅಂತ ಹೇಳಿ. ನಮಗೂ ಹೋಲ್ಗಿ ಮೇಲ್ ಐಡಿ ಒಂದು ಕೊಡಿ. ಚರಂಡಿ वरती करू रे, वरती स्लॅब नका. तेच मुलाला नाला अक्षर बांधून काय वरती कॉन्क्रीट नीर कशी बांध. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, pre-KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.